घरातले इंटेरियर बदलपाचे आसा बेळगावच्या प्रसिद्ध बालाजी हार्डवेरान मुजरत भेटयात गोंयकारां खातीर स्पेशल डिस्काउंट। आम्ही घरच्यासाठी नवीन घर बांधता असताना आता नवीन ऑफिस बांधता असताना प्रत्येक आयटम मिळतं इथं। प्रत्येक आयटम म्हणता काय इंटिरियर करत तर तुम्ही किचन ट्रॉलीचे आयटम म्हणला, CP बाथ फिटिंग म्हणा आणि हार्डवेअरचं दरवाजे आयटम म्हणा, प्लस व्हरायटी मिळते। तर लो क्वालिटीपासून हाय क्वालिटीपर्यंत कस्टमर हर तरह का वेगळे असतात। तर गरीब लोकांना पण कसं पाहिजे ते मटेरियल पण आहे, हाय लेवल पण पाहिजे तर ते मटेरियल आहेत। स्टँडर्ड मटेरियल मिळणार विश्वासवर आम्ही व्यापार करतो। आम्ही लो प्राईस ठेवून कस्टमरला चांगला सर्व्हिस देतो। MRP पासून तुम्हाला एक 20% म्हणा, एक गोवा कस्टमर तर आणि प्रेमानं बोलून त्याला डिस्काउंट स्पेशल देतो। आम्ही लोकल कस्टमर असं आम्ही बघत नाही कधी बी। लोकल कस्टमर आहे गोवा कस्टमरला का म्हणतात हे लोक दुकानाला फसवतात, आम्ही कधी बी फसवत नाही। तुम्ही आला तर बी रिटर्न घेऊन आला तर बी रिटर्न घेऊन आणि नवीन मटेरियल देतो। मुजरत भेटयात कडोलकर गल्ली बेळगाव।